गोव्यातील रुग्णांसाठी खास सोय. डॉक्टर सोनाली सरनोबत व डॉक्टर समीर सरनोबत गोव्यातील विजन हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सल्ल्यासाठी उपलब्ध. तारीख 17 मार्च 2019. वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत. स्थान विजन हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी, धुळेर ग्राउंड रोड, धुळेर फुटबॉल ग्राउंड जवळ, म्हापसा, गोवा. संपर्क 9916106896. मनशान खंय गोडसाण असपाक जाय. आता हेजो अर्थ हांवें साखर खावप. कालच्या विशयान जो आमी एंड केलो कालचो एपिसोड तो आसलो डायबिटीज आनी ओबेसिटी. सो सुरवात करतना म्हटलें गोडसाणीन सुरवात करुया. आमकां खूब जाणांनी आवर्जून सांगलें की डायबिटीज हो विशय तुमी अर्दवट सोडला, तो मातसो पूर्ण करा. लायफस्टायल डिजीज ही, आनी म्हाका दिसता खंयचेय जर डिजीज हे फ्लॅम्बॉयंट जर आसत जाल्यार इट इज डायबिटीज. आय थिंक दोतोर सोनाली सरनोबत विल कंप्लिटली अग्री टू. इट इज द सेलिब्रिटी ऑफ ऑल द डिजीजीस दॅट वी हॅव. Madam, thank you very much again for joining, and we've got ample amount of people asking about diabetes. Tell me and answer them all. डायबिटीस हा जो आजार आहे, आय शुड मेन्शन डायबिटीस मेलायटिस. हा जो आजार आहे असं मानलं जातं की भारतातले जगातले सगळ्यात जास्त मधुमेहाचे रुग्ण हे फक्त भारतात आहेत. आणि हा आजार जो आहे हा गोडाशी संबंधित आहे, आणि गोड हे सगळ्यांना आवडतंच. असं म्हटलं जातं, आपल्या पूर्वीचे लोक सांगायचे की साखरेचं खाणार त्याला देव देणार, पण आता साखरेचं खाणार त्याला देव नेणार असं म्हटलं जातं. तर मग ह्याच्या बाबतीत खूपशा मिथ्स आहेत, म्हणजे काही खोट्या कल्पना आहेत, भ्रामक कल्पना आहेत, सगळ्यालाच वैज्ञानिक आधार नाही. तर मला खूप आवडेल ह्या विषयावरती बोलायला, कारण आजचा हा अगदी ज्वलंत प्रश्न आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. ओके, जस्ट टू स्टार्ट ऑफ विथ, डायबिटीज इज बिकॉज ऑफ शुगर दॅट वी टेक, और इट्स क्वाईट अ नाईस थिंग दॅट अर्लियर आमच्याकडे शुगर नव्हता. ओल्डन डेज वी यूज टू हॅव गुड. त्याच्यानंतर शुगर वॉज इंट्रोड्यूस. नाव वी आर कम्प्लिटली डिपेंडंट ऑन शुगर. इज गुड अँड शुगर क्वाईट डिफरंट? म्हणजे गुळाने नाही होत, साखरेने होतो, असा काही आहे का विषय? साखर आणि गूळ हे एकाच आईचे दोन्ही अपत्य आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण दोन्ही ऊसापासूनच तयार होतात. दोन्हीचे गुणधर्मही सारखेच असतात. फक्त गुळाचा चांगला गुणधर्म काय असतो की त्याच्यामध्ये आयर्न कंटेंट असतं, आणि ते थोडंसं ऑर्गॅनिक रीतीनं म्हणजे नैसर्गिक रीतीनं तयार केलं जातं. आणि साखरेचा वाईट गुण काय आहे की ती तयार होतानाच इतका केमिकलचा मारा त्याच्यावरती केला जातो की आपण जी साखर, जी पांढरी शुभ्र सफेद अगदी चकचकीत जी खातो, त्याच्यामध्ये फक्त केमिकल्स आणि केमिकल्सच असतात. तर पूर्वी आपल्याकडे खूप चुकीचं आहे की आपण गूळ आधीपासून खात होतो. नाही, भारतीयांना गूळ किंवा साखर माहिती नव्हती. हे जे आलेले आहे हे बाहेरच्या म्हणजे ब्राझील म्हणा किंवा काँगो सारखे हे देश आहेत, तिथून इकडं आलेले हे पीक आहे. आपण काय वापरत होतो तर नॅचरल मध, त्याच्यानंतर डेट्स म्हणजे ज्याला आपण खारीक किंवा खजूर म्हणतो, ते सुद्धा बाहेरून जरी आले असले तरी हे नॅचरल स्वीटनर्स आहेत. तर ह्या गोष्टींचं स्वीटनर म्हणून आपल्याकडे पूर्वापार अगदी पहिल्यांदा म्हणजे अगदी ज्या पुराणांमध्ये उपनिषदांमध्ये उल्लेख जो आढळतो तो मधाचा आढळतो. इट इज अ नॅचरल स्वीटनर. पण साखर हे कृत्रिमच आहे आणि ते कृत्रिमच राहणार, आणि त्याच्यामुळे होणारे हे तोटेच जास्त आहेत, फायदे खूप कमी आहेत. आय थिंक डायबिटीज बद्दल चड जाणून घेवपा खातीर वी हॅव टू गो टू द रूट कॉज. आय थिंक इन दॅट म्हाका हें खबर नासलें, हें म्हाका आतां कळ्ळां. आय विल आस्क अबाउट द डिजीज नाव. ह्या डायबिटीज मेलायटिसमध्ये दोन प्रकार, टाईप 1 अँड टाईप 2. वॉट इज दिस टाईप 1 अँड टाईप 2? इज इट टाईप 1 इज ओके, टाईप 2 इज सिरियस और नॉन सिरियस? खूप छान प्रश्न आहे, कारण आजकाल आपल्याला डायबिटीज झाला म्हटलं की आधी रुग्णाचं धाबे दणाणले जातात. ही इज कम्प्लिटली नॉक्ड आउट, की आता मला हे आयुष्यभर सहन करायला लागणार आहे असं समजलं जातं. पण डायबिटीस टाईप 1 म्हणजे ज्याला आपण इन्शुलिन डिपेंडंट डायबिटीस मेलायटिस IDDM जे म्हणतो, हा जो आहे प्रकार हा इन्सुलिनच्या फेल्युअरमुळं होतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये पॅनक्रियाज म्हणून ज्या ग्रंथी असतात, ज्याला आपण मराठीत स्वादुपिंड म्हणतो, तर त्यामधनं हे इन्सुलिन तयार होतं आयलेट्स ऑफ लँगॅरन्स नावाच्या पेशीमधून.
आणि हे रक्तातील साखर नियंत्रणाचं काम करत असतं. आजकाल तुम्ही बऱ्याचशा व्हॉट्सअपच्या मेसेजेसमधनं वाचलं असेल की ग्लुकॅगॉन आणि इन्सुलिनचं काय इक्वेशन असतं. फारसं मी त्याच्यात डीप जात नाही, पण इथं काय होतं की इन्सुलिन फेल्युअर होतं, इन्सुलिनचं काम नीट होत नाही. तर त्याला फक्त गोळ्या किंवा फक्त लाईफस्टाईल चेंजेस करून भागत नाही, तर त्याला इन्सुलिन द्यावं लागतं. आणि हा आजार खूप वाईट आहे. हा शक्यतो लहान वयात होतो, म्हणजे अगदी तरुण वयात होतो. काही मुलांना ज्युवेनाईल डायबिटीस म्हणजे लहानपणात सुद्धा होतो. ज्यांच्या पॅनक्रियाज नीट काम करत नाही त्यांना हा होतो आणि ह्याला इन्सुलिन, कृत्रिम इन्सुलिन घ्यावं लागतं. दुसरा प्रकार जो आहे हा NIDD आहे, म्हणजे नॉन इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस मेलायटिस. आणि हा आपण ओढवून घेतलेला आजार आहे. होतं काय, आपल्या लाईफस्टाईलमुळं, आपण लाईफस्टाईलकडे येतोच प्रत्येक एपिसोडमध्ये, पण आपल्या लाईफस्टाईलमुळं, आपल्या चुकीच्या आहारामुळं, आपल्या स्ट्रेसमुळं, आपल्या दगदगीच्या जीवनामुळं शरीरातली ही इन्सुलिनची जी प्रक्रिया आहे साखर पचवण्याची, ही कमी पडते. शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स येतो की आपल्या शरीरातल्या पेशी इन्सुलिनचं कामच चालून देत नाहीत. म्हणजे हा बॉस असतो आणि त्याच्या हाताखालचे लोक व्यवस्थित काम करत नाहीत, मग त्याचं काहीच काम चालत नाही. तर अशा वेळेला लाईफस्टाईल चेंजेस करणं, औषधं घेणं, आणि हा आजार मात्र रिव्हर्सिबल आहे. डायबिटीस मेलायटिस टाईप 2 हा रिव्हर्सिबल आहे, पूर्ण बरा होतो, जेणेकरून तुमचा आहार, व्यायाम आणि औषधं ही तिन्ही त्रयी जी आहे, ह्या 3 गोष्टी ज्या आहेत, दे हेल्प टू क्युअर. ओके. तुम्ही म्हणालात की एका लहान मुलापासून ते वयस्कर माणसाला डायबिटीज होऊ शकतं. बेसिकली याची इज इट हेरिडिटरी, डज इट ट्रॅव्हल? येस, डायबिटीज अनुवंशिक असतो. जेव्हा आईवडिलांना शुगर असते तेव्हा मुलांना ती व्हायचे 100% चान्सेस असतात. आणि त्यात जर का तुम्ही छान चौकीनं राहत असाल, अगदी छान, म्हणजे तुमच्या भाषेत सुशेगात म्हटल्यासारखं जर का लाईफस्टाईल असेल, तर खरोखरच त्याचे चान्सेस भरपूर असतात की हेरिडिटीनं तो मुलांच्यामध्ये पण जाईल. याची पुढे मग लक्षणं हाऊ डू यू आयडेंटिफाय? काय? पहिले 3 लक्षणं असतात. त्याला पॉलिफेजिया, पॉलियुरिया आणि पॉलिडिप्सिया म्हणतात. म्हणजे अति तहान लागणे, अति खावंसं वाटणे आणि सारखं युरिनेशन होणं, ही 3 जी लक्षणं आहेत, ही डायबिटीसच्या डायग्नोसिससाठी पहिली पातळी म्हटली जाते. आजकाल खरं मी माझ्याकडे येणाऱ्या रुग्णांमध्ये असं पाहते की त्यांचा क्वचित खांदा दुखतो, एखादा हातच खूप दुखायला लागतो, एखादा सांधा खूप दुखतो आणि आम्ही जेव्हा तपासणी करतो तेव्हा शुगर येते. म्हणजे डायबिटीस होणं ह्याला एक ठराविक लक्षण आजकाल राहिलेलं नाही, तो कसाही एकदम अवतरतो. म्हणजे अगदी कॅज्युअली आलेल्या पेशंटची सुद्धा कधी चुकून शुगर बघायला जावी आणि डायबिटीसचा रुग्ण सापडावा, इतकं आजकाल कॉमन झालेलं आहे. म्हणजे मला वाटतं एकदा असंच विषय, वी वर ट्रॅव्हलिंग अँड वाईल ड्रायव्हिंग समबडी फेल्ट अ लिटल स्लीपी. तर दुसऱ्या फ्रेंडने म्हणाला की यू प्लीज चेक युअर शुगर. वॉज ही करेक्ट इन सेईंग दॅट? कधी कधी असं होतं की गुंगी आल्यासारखी वाटणे, सुस्ती येणे, किंवा एकदम रक्तातली त्यावेळेला कदाचित शुगरची पातळी एकदम कमीही होत असावी, हायपोग्लायसेमियाही होत असावा. म्हणजे जेव्हा डायबिटीस होतो रुग्णाला तेव्हा ती रक्तातली साखरेची पातळी कमी जास्त होत असते, तर त्यांना अशी लक्षणं सुद्धा दिसू शकतात. ओके. आणि असं विचारलं की पुढे कॉन्सिक्वेन्सेस लाईक डायबिटीसची कोणती कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात? व्हॉट आर दे? डायबिटीसमुळं रक्तातली साखरेची पातळी खूप वाढते आणि त्यानं अगदी मेंदूपासून ते पायाच्या बोटांपर्यंत सगळ्या अवयवांवरती डायबिटीसचा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे प्रादुर्भाव होऊ शकतो, कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. डायबिटिक न्यूरायटिस म्हणजे हातापायाला मुंग्या येणं किंवा पायाचे तळवे खूप गरम होणं, पायाच्या तळव्याला साधा खड्यांचा स्पर्शसुद्धा सहन न होणं, खूप वेदना होणं, हे न्यूरायटिस झालं. डायबिटिक रेटिनोपॅथी म्हणजे डोळ्यांमधलं जे आतलं पटल असतं, दृश्य आपलं जे काय तयार होतं आतमध्ये, त्याचं परसेप्शन जे असतं, तो रेटिना डिटॅच होऊ शकतो डायबिटीसमुळं. किंवा रेटिनोपॅथी म्हणजे त्याच्यावरती स्पॉट्स येऊ शकतात, दृष्टी अंधत्व येऊ शकतं, ब्लरिंग होऊ शकतं. हे दृष्टीवरती होणारे परिणाम आहेत. शिवाय किडनीवरती होतं डायबिटीसचा परिणाम. म्हणजे काय, ती किडनीज फेल होऊ शकतात, त्याला सुद्धा रिनल फेल्युअर बिकॉज ऑफ डायबिटीस असं म्हणतात. त्यानंतर आला पेरिफरल न्यूरोपॅथी आली,
किंवा तुमच्या लिव्हरवरती होणारा परिणाम आला, फुफ्फुसांवरती आणि सगळ्यात शेवटी हार्टवरती पण होऊ शकतो की डायबिटीसमुळं हार्टचा प्रॉब्लेम होऊन त्याचा दोन्हीचं कॉम्बिनेशन होऊन हार्टमध्ये ब्लॉक झालेले आहेत किंवा ब्लड प्रेशर खूप वाढलेलं आहे, त्या ब्लड प्रेशर वाढून ब्रेनमध्ये गुठळ्या तयार झालेल्या आहेत किंवा रक्तस्राव झालेला आहे. म्हणजे हे एकात एक लागून ह्या सगळ्या प्रोसेसेस पुढं चालू होऊ शकतात. आणि डायबिटीसमुळं अल्सर्स होणं, पायावरती किंवा हातावरती न बऱ्या होणाऱ्या जखमा तयार होणं, बेडसोर्स होणं, ह्या सगळ्या गोष्टी डायबिटीसनं होऊ शकतात. आता डायबिटीज होमिओपॅथी कसा क्युअर करू शकतो, कशी हेल्प तुम्हाला करू शकतो इन टर्म्स ऑफ डायबिटीज? डायबिटीसवरती आपण आता ऐकतो की पहिल्यांदा मेटफॉर्मिन सुरू केलं जातं किंवा काही ॲकॅर्बोससारखी औषधं दिली जातात आणि त्यानं रक्तशर्करा कंट्रोल ठेवणं म्हणजे ब्लड शुगर कंट्रोल ठेवणं हे क्युअर नव्हे. ब्लड शुगरची लेवल नॉर्मल ठेवणे म्हणजे क्युअर नव्हे डायबिटीसची. तर त्याला क्युअर कशी असावी, तर शरीराकडनं ती शर्करा जी आहे, ब्लड शुगर जी आहे ही नॉर्मल राहणे, ह्याला क्युअर म्हणता येईल. तर आजकाल लाईफस्टाईल चेंजेस, होमिओपॅथिक औषधं आणि आहार नियमन ह्या 3 गोष्टींनी पूर्ण डायबिटिक रिव्हर्सल होऊ शकतं. म्हणजे पूर्ण तो रुग्ण डायबिटीसपासून मुक्त होऊ शकतो, गोळ्यांपासून मुक्त होऊ शकतो, इन्सुलिनपासून मुक्त होऊ शकतो. पण याचे स्टेजेस जर वेगवेगळे बघितले तर लीड टाईम काय असेल? जर का पहिल्यांदा रुग्ण आमच्याकडे आला तर त्याचं जर इफ ही इज अ प्री डायग्नोस्ड पेशंट तर त्याला आम्ही इन्सुलिन जर का चालू असेल आणि इन्सुलिन चालू असूनसुद्धा अनकंट्रोल्ड डायबिटीस असेल तर त्याला आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंटवरती स्विच ऑन करतो. काउन्सिलिंग करून त्यांना डाएट एक ठराविक ठरवून देतो. व्यायामाचे काही प्रकार जे त्याला सोसतील, पेलवतील, करता येतील असे त्याला देतो. ह्या प्रोसेसमध्ये पहिल्या 3 महिन्यांमध्ये ब्लड शुगर लेवल ही नॉर्मल केली जाते. म्हणजे एक पातळी त्या ब्लड शुगरची नॉर्मल राहते. त्यानंतरचे 3 महिन्याचा जो प्रोसेस असतो त्यामध्ये ती ब्लड शुगरची लेवल विदाऊट मेडिकेशन्स, विदाऊट ॲलोपॅथिक मेडिकेशन्स, म्हणजे आम्ही हळूहळू ॲलोपॅथिक औषधं बंद करत आणतो. एकदम पण बंद करून चालत नाहीत ती औषधं, कारण त्याची इतकी वर्षाची सवय असते रुग्णाची. मग ते फ्लक्च्युएशन्स ऑफ शुगर लेवल्स होऊ शकतात आणि पेशंटला धोका होऊ शकतो. तर ती रिस्क आम्ही घेत नाही आणि हे टेपरिंग डोस करून, म्हणजे तो डोस ॲलोपॅथिक औषधांचा कमी कमी करत आणत आमची औषधं वाढवून लाईफस्टाईल चेंजेस करून डायबिटीस रिव्हर्सलची प्रोसेस सुरू होते. तर पूर्ण प्रोसेस ही साधारण वर्ष ते 2 वर्षाची असते. आणि ह्याच्यामध्ये नंतरच्या फेजमध्ये जेव्हा कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन्स यायला लागतात, म्हणजे व्यक्ती वैशिष्ट्यानुसार प्रत्येक माणूसच जाड असतो असं नाही, प्रत्येक माणूसच बारीक असतो असं नाही, प्रत्येक माणसाचे स्वाभाविक मानसिक कंगोरे वेगळे असतात. तर त्याप्रमाणे सगळा अभ्यास करून जेव्हा कॉन्स्टिट्युशनल होमिओपॅथी दिली जाते, तशी औषधं दिली जातात, तर कम्प्लीट क्युअर ऑफ डायबिटीस इज पॉसिबल. ओके, विच इज पॉसिबल इन होमिओपॅथी. येस. अजून एक विषय आपण घेतो की डायबेटिक फूट. व्हॉट इज दिस ऑल अबाउट? इज इट समथिंग रिलेटेड टू द फूट? येस. काय होतं की शुगरमुळं, कंटिन्युअस हाय शुगरमुळं पायातल्या रक्तवाहिन्या ह्या काम करेनाशा होतात. रक्तवाहिन्याच फक्त काम करेनाशा होतात असं नाही, तर तिथं जी चेतासंस्था असते, ज्या नर्व्ज असतात, ज्या संवेदना वाहून आणण्याचं आणि ब्रेनला सिग्नल देण्याचं काम करतात, त्यासुद्धा वीक होतात. त्याला डायबिटिक न्यूरोपॅथी म्हणतो आपण. तर पायाकडनं जी जाणीव मेंदूकडे नेली जाते ती व्यवस्थित नेली जात नाही. मग रुग्णाला आपण कुठं पाय ठेवतो आहोत, खडे लागतात, काही वेळेला जखमा होतात, ते समजून येत नाही. आणि ही जी जखमा वाढायची प्रोसेस सुरू होते ते डायबिटिक फूट अल्सर्स तयार होतात. म्हणजे त्या पायाला संवेदनाच कमी होतात की पायाला चप्पल घातलेली पण जाणवत नाही. काही रुग्णांना असं होतं की चालता चालता चप्पल सुटून गेलेली सुद्धा त्यांना कळत नाही. तर सेन्सेशन कमी झाल्यावरती तुम्ही विचार करा की एखादं पेन जेव्हा जाणवतं आपण चटकन पाय मागं घेतो, पण ह्या डायबिटिक रुग्णाला तो पाय मागं घ्यायचं कळत नाही, कारण त्याला ती संवेदनाच पोचत नाही. त्यामुळं हा जो आजार सुरू होतो त्याला डायबिटिक फूट असं म्हटलं जातं. मग पायाची निगा घेणं, पायाची काळजी घेणं, तिथं रक्तप्रवाह चांगला जावा, तिकडच्या संवेदना व्यवस्थित मिळाव्यात, हे एक वेगळंच शास्त्र आहे पुन्हा. मग त्याला कायम पायांची आपल्या तपासणी करून घेणं, योग्य फुटवेअर वापरणं, हे एक वेगळं शास्त्र आहे आणि त्यानुसार पेशंटला गायडन्स दिला जातो. पण डायबिटिक फूट झाला तर काय होतं की त्या जखमा जर बऱ्या झाल्या नाहीत तर क्वचित गँग्रीन होऊन पाय काढावा लागतो.
सुरुवात होते ती एखाद्या बोटापासून, अंगठ्यापासून, नंतर ते अँकलपर्यंत येतं, घोट्यापर्यंत येतं, त्यानंतर तो वरती येतो. मी असे पेशंट पाहिलेले आहेत की ज्यांचं पूर्ण गुडघ्यापासून खालीपर्यंत ॲम्प्युटेशन झालेलं आहे. ते फक्त नेग्लिजन्समुळं. ते पहिलं जर डिटेक्ट झालं असतं तर यू कुड हॅव क्युअर्ड इट, ऑर ॲटलीस्ट यू कुड हॅव करेक्ट विथ अ स्मॉल हो. ओके. डायबिटीज झालेल्या पेशंट्स जे आहेत त्यांनी स्वतःने आणि मोर इम्पॉर्टंटली त्याच्या घरच्यांनी त्याची काळजी कशी काय घ्यावी? इज देअर सम स्पेशल ट्रीटमेंट टू बी टेकन? ऑब्व्हियसली डाएट इज वन पॉईंट विच यू विल एलॉबरेट, बट अपार्ट फ्रॉम दॅट ऑल्सो. आता मी म्हटल्याप्रमाणे की सर्वसाधारण रुग्णांमध्ये असा समज असतो की साखर खायची नाही पण गूळ खाल्ला तर चालतो, पण हे दोन्ही पण तितकंच घातक आहे. त्यामुळं डाएट जे आहे हे डॉक्टरना विचारून प्लॅन करून ते फॉलो करणं गरजेचं आहे. आणि कित्येकदा असं होतं की रुग्ण करायला तयार असतो, डाएट तयार, सगळं आपण फॉलो करतो, सगळं काही करतो, पण नवऱ्याला आता जर का शुगर आहे तर बायको म्हणते आज थोडंसं खा, तेवढ्यानं काय होते, इससे क्या होगा. तर ही जी काही गोष्ट आहे ही चूक जी आपण कायम करत जातो की काय होणार आहे, असा जो चान्स घ्यायची जी सवय लागून जाते त्यानं ते मग ॲडप होत जातो. हा आजार ॲडप होत जातो. शुगर तुमची कंट्रोलला राहत नाही. इससे क्या होगा असं म्हणत म्हणत भरपूर खाऊन होतं आणि तो कंट्रोल राहत नाही. मग त्यासाठी कुटुंबियांनी सुद्धा डायबिटिक पेशंटला आधार देणं आणि त्याचा डाएट सपोर्ट करणं हे फार गरजेचं असतं. अजून एक गोष्ट की आपण बरेचदा वेस्टर्न स्टाईल अडॉप्ट करतो, मग ती लाईफस्टाईलमध्ये असेल, म्युझिक असो किंवा इवन द वे वी लिव्ह. बरेच आपण वेस्टर्न स्टाईलकडे बघतो आणि वेस्टर्नचा एक आहे की फॉर ब्रेकफास्ट दे हॅव दोज डोनट्स, अ लॉट ऑफ शुगरी. आपण बरेचदा ट्रॅव्हल शोजमध्ये वगैरे बघतो. आपला आहार ऑन द कॉन्ट्री इज कम्प्लिटली डिफरंट. वी वूड प्रिफर अ लॉट ऑफ स्पाइस इन द मॉर्निंग ऑर अ डिफरंट डाएट ऑल टुगेदर. आता जे ऑलरेडी वेस्टर्न कल्चर अडॉप्ट केलं आहे गोव्यात राहून किंवा भारतात राहून, इज इट गुड, बॅड? अँड इफ bad or good, how does a person in US or Western person is different from us so that he can digest that sugar, and what is wrong in me? खूप छान प्रश्न आहे. कारण आपण काय करतो की पाश्चात्यांचं अंधानुकरण म्हणजे ब्लाइंडली फॉलोईंग देम हे आपल्या रक्तात रुजवलं गेलेलं आहे की आता त्यांनी सांगितलं कॉर्नफ्लेक्स चांगला आहे, कॉर्नफ्लेक्स खा, ओट्स चांगले आहेत, ओट्स खा, सॅलड चांगले आहेत, सॅलड्स खा. पण मी प्रत्येक एपिसोडमध्ये जे सांगते की लोकली ग्रोन फूड जे आहे हे प्रत्येक माणसाला हे लक्षात ठेवलं पाहिजे. वेस्टर्न डाएट जे आहे हे त्यांच्या शीत कटिबंधात म्हणजे कोल्ड क्लायमेटला त्यांना अल्कोहोल आणि गोड पदार्थांची गरज लागते की शरीराची वॉर्मथ टिकवून ठेवण्यासाठी त्यांना त्या कॅलरीज लागतात. आणि सगळ्यात मोठा लाईफस्टाईल डिफरन्स असा आहे की ते लोक घरातली सगळी कामं स्वतः करतात. आपल्याकडे तसं नाही आहे. आपल्याला सगळ्या कामांच्यासाठी घरात बाई किंवा कोणतरी एक मेड किंवा काहीतरी असतं की आपलं ते काम होत नाही, घरगुती कामसुद्धा. म्हणजे त्या तशा कॅलरीज आपण घेतल्या तर त्या आपण पचवू शकत नाही, त्याचा निचरा होत नाही. त्या लोकांना त्या आहाराची गरज आहे कारण त्यांच्याकडे व्हीट म्हणजे गहू हे प्रथम धान्य आहे. आपल्याकडे तसं नाही. आपल्याकडे एकदल धान्य इतकी आहेत की तांदूळ म्हणा किंवा ज्वारी, बाजरी, हा सगळ्या इतका धान्यांचा प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहे. आपला जो नाश्ता आहे पोहे, उपीट किंवा लायांचा चिवडा, हे सगळं पर्याय जे आहेत हे त्या नाश्त्याला आपल्याला ते चांगले आहेत. पण जर का त्यांचंच फूड तुम्हाला खायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला व्यायाम करायला पाहिजे. एक डोनट ज्याच्या 400 कॅलरीज असतात त्या तुम्हाला जर का पचवायच्या असतील तर तुम्हाला 5 किलोमीटर चालावं लागेल. ते आपण करत नाही तर ते आपल्या शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये डिपॉझिट होतं. तर प्रत्येक माणसानं हे फार समजून घेणं आवश्यक आहे की त्यांचा आहार गोड वाटला म्हणून आपण इथं खायचा. आता ॲडव्हर्टायझिंगच्या दुनियेमुळं काय झालं आहे की ओट्स चांगले असं आपल्याला सांगितलं जातं, पण आपलं लायापीठ काय वाईट आहे. त्याच्यानंतर ते क्विनोआ सांगतात. क्विनोआ म्हणजे हा राजगिऱ्याचाच प्रकार झाला. मग राजगिऱ्याच्या लायांचा चिवडा खा तुम्ही किंवा त्याचा लाडू खा, तो त्याच्यापेक्षाही जास्त स्वादिष्ट आणि आपला लोकल आहार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही कॉर्नफ्लेक्स खा. कॉर्नफ्लेक्सवरती इतक्या प्रक्रिया केल्या जातात तो टेस्टी होण्यासाठी. त्यातली मॉम ही स्लिम दिसते म्हणून इकडच्या मॉमनं ते जर का खाल्लं तर ते तिला ते पचवता येत नाही, त्यांना पोटही भरत नाही, फक्त त्या टेस्टमुळं आणखीन पुन्हा खावंसं वाटतं. तर आपले पोहे
हे त्या कॉर्नफ्लेक्सच्या पेक्षा खूप पौष्टिक आहे आणि त्यातनं पोषण मूल्य जे आहे हे गुड कॅलरीज मिळतात, बॅड कॅलरीज मिळत नाहीत. त्यातनं गुड कॅलरीज ज्या मिळतात त्या तुमच्या शरीराला चालवण्यासाठी खूप उपयुक्त असतात आणि त्या कॅलरीज आपण पचवू शकतो. म्हणून आपले भारतीय अन्नपदार्थ, आपले लोकल, आपण जिथं राहतो तिथले जे नाश्त्याची पद्धत आहे ती अंगीकारणं. आता आपण साऊथमध्ये थोड्याशा राहतो, तर साऊथ इंडियन डिशेस जे आहेत की उपमा म्हणा किंवा इडली म्हणा, डोसा, आंबवलेले जरी असले तरी त्याच्यामधले कॅलरीचे जे काही गुणधर्म आहेत ते बरेच आपल्याला ॲडजस्टेबल आहेत. तर आपण त्याचा पर्याय म्हणून स्वीकारायला काहीच हरकत नाही. इंटरेस्टिंगली बऱ्याच एपिसोडमध्ये डाएट इज वन एस्पेक्ट दॅट वी ऑलवेज टच, एक्सरसाइज इज वन एस्पेक्ट दॅट वी ऑलवेज टच, अपार्ट फ्रॉम ऑल दिस डिसीजेस दॅट वी हॅव. मोठा इम्पॉर्टंट क्वेश्चन येतो की डायबिटीज ऑब्व्हियसली यू नीड टू अवॉइड शुगर. आपण बरेचदा बघतो की शुगर फ्री, यू गेट दोज पॅकेट्स, यू गेट सम अदर थिंग्स विच आर शुगर फ्री. इवन नाव यू गेट ज्यूस विच सेज नो ॲडेड शुगर. आणि बरेचदा पीपल टेक दॅट बिकॉज इट फॉर डायबिटीज पेशंटला हा चांगला. इज इट गुड, बॅड, अगली? डाएट कोक आणि शुगर सबस्टिट्यूट्स हा एक मोठा म्हणजे फसवेगिरीचा प्रकार आहे असं आपण म्हणू शकतो. पण ज्या वेळेला आपल्याला पहिल्या स्टेजमध्ये गोड टाळताना त्याचं सबस्टिट्यूट म्हणून ह्याचा थोडे दिवसांच्यासाठी स्वीकार करायला हरकत नाही. पण तुम्ही जर का जन्मभर शुगर सबस्टिट्यूट वापरणार असाल तर आय लाईक टू टेल दॅट इट इज अ कार्सिनोजेनिक, म्हणजे ज्यातनं कॅन्सरची सुरुवात होऊ शकते. तर त्याला ऑर्गॅनिक शुगर सबस्टिट्यूट्स पण आलेले आहेत जे वनस्पतीपासून तयार केलेले असतात आणि त्या स्वीटनरची चव जी आहे ही साध्या साखरेपेक्षा शतपटीनं जास्त असते. म्हणजे त्याचा एक थेंबसुद्धा पुरेसा असतो. तर ज्यांना खरोखरच गोड खायची सवय आहे किंवा खावंसं वाटतं त्यांनी ह्या आर्टिफिशियल स्वीटनरचा उपयोग करायला हरकत नाही, पण फॉर अ स्मॉल ड्युरेशन, जस्ट टू लिव्ह, गेट आउट ऑफ इट. येस. त्यापेक्षा चांगले स्वीटनर्स हे आपले नॉर्मल डेट्स जे आहेत, खजूर किंवा मध, ह्याचा पर्यायी म्हणून विचार करायला हरकत नाही. पण तसं पाहू गेल्यास मीठ आणि साखर ह्याचा आपल्या जेवणामध्ये तसा फारसा काही उपयोग असतो असं नाही. तर थोडं अगदी चवीपुरतं मीठ आणि साखर नसणं हाच आहार योग्य आहे. कारण भातामध्ये, आपल्या चपातीमध्ये, भाकरीमध्ये मूळतःच गोडवा असतो. त्याच्यासाठी वेगळं गोड खायलाच पाहिजे असं नाही. ओके, आपण जर आता म्हणतो की हॅव्हिंग टी इन द मॉर्निंग विच हॅज शुगर, अगेन आपण बरेचदा चहा खूपदा घेतो. सो शुड वी अवॉइड और शुड वी कीप इट इन मॉडरेट, की आपण सकाळी एकदा चहा, संध्याकाळी एकदा चहा, इट कीप्स अस गुड ॲक्टिव्ह. दॅट इज वॉट आय बीन टोल्ड ओव्हर द इयर्स. एक्झॅक्टली. आपण चहामुळं ॲक्टिव्ह राहतो हे त्यातल्या टॅनिनमुळं तर आहेच, शिवाय त्यात जे 2 चमचे साखर घातली जाते एका कपाला, 1 चमचा साखर म्हणजे 5 ग्रॅम्स ऑफ वेट. तर तुम्ही 2 चमचे साखर असे दिवसातनं 5-6 वेळा घेतला तर आरामात एक 50 ग्रॅम वजन रोजचं वाढायला हरकत नाही. तर ही साखर जी आहे ही वजनाच्या दृष्टीनं, डायबिटीसच्या दृष्टीनं वर्ज्य केलेलीच खूप चांगली आहे. आपण म्हणतो की प्रत्येक पदार्थाचा एक ग्लायसेमिक इंडेक्स असतो, म्हणजे प्रत्येक घटकामध्ये, पदार्थामध्ये नॅचरल शुगर ही असतेच. गहू असोत किंवा तांदूळ असोत, ह्याच्यामध्ये शुगर ही नॅचरली असते. त्याच्यामध्ये पुन्हा साखर घालण्याचं काही प्रयोजन नाही आहे. इस्पेशली बासमती भात जो आहे त्याला आपण फास्ट फूड म्हणतो वैद्यकीय भाषेत, कारण त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण इतकं असतं. पण तेच कोकणात आढळणारा उकडा तांदूळ जो आहे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो. आणि कोकणातल्या माणसाला जर तू भात आणि मासे खाऊ नको म्हटलं तर त्याच्या पोटावरती पूर्ण अगदी बंधन आल्यासारखं होईल. तर हा जो ग्लायसेमिक इंडेक्स उकड्या भातात कमी असतो, तर उकडा भात थोडासा वाटीभर खायला काहीच हरकत नाही. ओके. आणि अगेन स्पीकिंग ऑल अबाउट डाएट, दर 2 तासांनी खायचं, दिवसाला 2दा खायचं, हाऊ डू एलॉबरेट एस्पेशली फॉर अ डायबेटिक पेशंट? आपण ॲक्च्युली भारतीय पद्धतीनुसार दिवसातनं 3 वेळा खात आलो आहोत. अगदी आपले जे पूर्वज आहेत ते आता आपल्या वंशजांपर्यंत. आपली उत्पत्ती झाली ही माकडापासून, म्हणून आपण माकड कसं जेव्हा मिळेल तेव्हा खात होतं आणि ते साठवून ठेवत होतं. त्याच्यामध्ये उत्क्रांती होत होत आपल्यामध्ये जे, आपल्या DNA मध्ये जे काही बदल झालेले आहेत, आपण ॲडॅप्ट झालेलो आहोत 3 वेळा खाण्यासाठी. दर 2 तासांनी खायचा. मी बिझी असते, तुम्ही बिझी असता. प्रत्येक वेळेला मी पेशंट सोडून खात बसू शकत नाही, तुम्ही तुमचं काम सोडून खात बसू शकत नाही.
तर ब्रेकफास्ट, लंच अँड डिनर हे मला वाटतं की योग्य आहे. पण टोटल दिवसाच्या ज्या कॅलरीज आहेत, एका ॲक्टिव्ह स्त्रीला 2000 कॅलरीज लागतात, एका ॲक्टिव्ह पुरुषाला 2500 ते 3000 कॅलरीज लागतात. तर त्यामध्ये आपला डाएट प्लॅन बसवणं फार गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त असावेत प्रोटीन्स, त्याच्या खालोखाल कार्बोहायड्रेट्स, त्याच्या खालोखाल फॅट्स आणि त्याच्या खालोखाल बाकीचे इतर जीवनसत्व घटक आणि ह्या सगळ्याला सामावून घेणारं पाणी. तर आपण आपलं आयुष्य, आपलं लाईफस्टाईल आणि आपली आहार पद्धत याची सांगड घालून जर का आपलं आयुष्य सेट केलं तर मला वाटत नाही फारसं काही इतर करण्याची गरज आहे. आय थिंक कोणाकूय जर हांवें विचारलें की बाबा तुका कितें जालां असं हॉस्पिटलांत खंय मेळ्ळो, तो म्हणटा अभिमानान सांगता की मला डायबिटीज आहे. खरें वायट दिसता आयकपाक, कित्याक एट दी एंड ऑफ द डे तें दुयेंस, तें मागीर साखरे खातीर आसूं किंवा आनी कितें वेगळ्या कारणां खातीर आसूं, गोडसाण आपल्या भितर खूब आसा. सो आय वील फ्लॉन्ट दॅट डायबिटीज इज नॉट करेक्ट. दोतोर जशें सांगता वेगवेगळे पद्दती आयज आमी आयकले भितर, वॉट आर द टायप्स ऑफ डायबिटीज, आनी मोर इम्पॉर्टंटली तुमी कितें कितें करपाक जाय. एज गुड एज फेटल सायड सुद्दां आमकां दोतोरान सांगलें की वॉट कॅन बी द कॉन्सिक्वेन्सीस ऑफ हॅविंग डायबिटीज. सो दो इट इज अ लायफस्टायल डिजीज, डायबिटीक हॅपन टू बी अ सेलिब्रिटी डिजीज, बट आय थिंक यू शूड कम आउट ऑफ इट. दोतोरान बरें एक्सप्लेन केलें आयज की कितें खावपाक जाय, कितें खावपाक जायना. वेस्टर्न सायड आमी मुद्दम पळयता की ना आमकां तेंच्या सारकें जावंक जाय, बट तेंचो लायफस्टायल वेगळी, आमची लायफस्टायल वेगळी. हें दोतोरान बऱ्या रितीन एक्सप्लेन केलें. तुमकां ह्या विशयाचेर किंवा आनीक वेगळ्या विशयाचेर जर चड जाणून घेवपाक आसा, मुद्दम आवर्जून आमकां ह्या नंबराचेर फोन करा. दोतोरान बरयल्लीं 2 बुकां, एक हेल्थ मंत्रा आनी दुसरो डायट एंड मी. मुद्दम आवर्जून वाचा, ताजे वयरच्यान तुमकां बरीच म्हायती मेळटली. दोनूय पुस्तकांतल्यान तुमकां एक वेगळो आउटलूक मेळटलो. ही कार्यावळ डेफिनेटली पळयात, कित्याक तुमकां एक वेगळो पर्स्पेक्टीव आमी प्रयत्न करता. आवर्जून दोतोर टायम काडटा, शी इज व्हेरी बिजी. जशें हांव पयल्या एपिसोडान सांगलें की फक्त हेल्थ एक विशय दॅट शी इज इन प्रोफेशन, बट अपार्ट फ्रॉम दॅट समाजकारणान सुद्दां तांचो बरो योगदान आसा. तितूंतल्यान ती वेळ काडून बेळगांवा आमकां हांगासर एकदा वेळ दिता आनी एकदा आवर्जून गोंयां येता. ते फक्त तुमच्या प्रेमा खातीर, तुमच्या मोगा खातीर, की गोंयकारांची हेल्थ बरी आसची. डॉक्टर, थँक्यू व्हेरी मच. परत तुम्ही आज वेळ दिला आणि डायबिटीज सारख्या एका वेगळ्या विषयावर आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमच्या व्ह्युअर्सला मार्गदर्शन, त्यासाठी तुमचा धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. शुगर, डायबिटीस आणि त्याचे कॉम्प्लिकेशन याबद्दल तुम्ही मला होमिओपॅथीच्या दृष्टीनं जे काही प्रश्न विचारले आणि होमिओपॅथीनं हे सगळे प्रकार जे आहेत, हे वेगळे वेगळे आजार जे आहेत डायबिटीसच्या संलग्न, ते सगळे बरे होऊ शकतात. आणि ह्याविषयी तुम्ही जे छान प्रश्न विचारले त्याबद्दल आभार. थँक्यू. गोव्यातील रुग्णांसाठी खास सोय. डॉक्टर सोनाली सरनोबत व डॉक्टर समीर सरनोबत गोव्यातील विजन हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सल्ल्यासाठी उपलब्ध. तारीख 17 मार्च 2019. वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत. स्थान विजन हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी, धुळेर ग्राउंड रोड, धुळेर फुटबॉल ग्राउंड जवळ, म्हापसा, गोवा. संपर्क 9916106896.